नमस्कार, मी इथं एक जाडबुडाचा पॅन गॅसवर ठेवलेला आहे। गॅस सध्या बंद आहे आणि इथं मी अर्धा लिटर हे फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे। सगळं दूध मी पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे। तुम्ही गाईचं वापरा किंवा म्हशीचं वापरा, पण फुल क्रीम दूध इथं वापरा। तर आता मी गॅस चालू केलेला आहे आणि हे दूध मी आता आटवून घेणार आहे। पहिलं दूध तापवून घेतलं आणि आता मी हे आटवून घेणार आहे। तर दूध हे स्लो गॅस फ्लेमवर सतत मिक्स करत मी बरोबर निम्मे केलेलं आहे। बरोबर अर्ध्या प्रमाणात हे दूध करायचे, म्हणजे अर्धा लिटरचं मी आता हे पाव लिटर दूध करून घेतलेलं आहे। दूध मस्त अगदी जाडसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता। दुधापासून आपण ही मस्त अशी सुंदर अशी मिठाई बनवणार आहोत, गुळाचा मस्त अगदी पदार्थ बनवणार आहोत। तर दूध निम्मे झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये अर्धा कप हे फ्रेश दही घातलेलं आहे। दही आंबट वगैरे किंवा जुनं वापरायचं नाही आहे, फ्रेश दही इथं वापरायचं आहे। आणि दुधामध्ये दही मी मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि सतत मिक्स करून दूध आणि दही मी छान आधी एकत्र करून घेतलेलं आहे। दह्यामुळे काय होईल तर दूध फाटेल आणि दुधाला पाणी सुटेल। तर 5 मिनटं सतत मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता दूध फाटलेलं आहे, त्याचे असे कणकण झालेले आहेत, पाणी सेपरेट झालेलं आहे। आता ते मी बाजूला ठेवलेलं आहे आणि इथं एका पॅनमध्ये मी पाऊण कप साखर घेतलेली आहे आणि साखर मी इथं वितळवून घेणार आहे। गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि सतत मिक्स करत साखर वितळवून घ्यायची। तर एवढा रंग येईपर्यंत साखर वितळवून घ्यायची, जास्त पण तापवायची नाही, नाहीतर मग ती साखरेचा कॅरमल आहे तो त्याला कडवटपणा येतो। त्यामुळे इतपत साखर वितळवून झाली की लगेच गॅस बंद करायचा। आता त्याच गॅसवर मी पुन्हा आपलं फाटलेलं दूध ठेवलेलं आहे आणि ही गरम गरम साखरेचा कॅरमलाइज साखर मी याच्यामध्ये घातलेली आहे आणि आता मी हे मिक्स करून घेणार आहे। तर पहिल्यांदा थोडंसं हे घट्ट वाटेल, पण नंतर जसजसं हे गरम होत जाईल तसतसं ही कॅरमलाइज आहे, साखरेचा कॅरमलाइज आहे ते मस्त अगदी याच्यामध्ये मिक्स होईल आणि ते छान अगदी मिक्स करून घ्यायचं। चमच्याच्या मागच्या बाजूने त्याच्यामध्ये जे गुठळ्या होतात त्या सगळ्या आपल्याला मोडून बारीक करायच्या आहेत आणि सतत मिक्स करून घ्यायचं आहे। आता याच्यामध्ये मी वेलची पूड घातलेली आहे पाव चमचा, ती पण याच्यामध्ये मी छान अगदी मिक्स केलेली आहे आणि चमच्याच्या मागच्या बाजूने सतत मिक्स करत मी याच्या सगळ्या गुठळ्या मोडून बारीक केलेल्या आहेत। एक 5 ते 6 मिनटं मी हे छान अगदी शिजवून घेतलं आहे मंद गॅस फ्लेमवर। याच्यातलं सगळं पाणी मी आटवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता सगळं पाणी याच्यामधलं आटलेलं आहे। परफेक्ट मस्त अशी आपली ही मिठाई तयार झालेली आहे, आता गार झालेली आहे, बघू शकता। तर या मिठाईचं नाव आहे ते म्हणजे बेळगावी कुंदा। तर मी ही बेळगावी कुंदाची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे। खूप छान अशी ही रेसिपी आहे, एकदम सोपी आहे करायला, तुम्ही बघू शकता। चवीला तर खूप अप्रतिम लागते, करायला किती सोपी आहे, एकदमच सोपी आहे, कमी साहित्यात होणारी आहे, पण चवीला मात्र खूप अप्रतिम लागते। तुम्ही समजा मिठाईच्या दुकानामध्ये ही जर कुंदा घ्यायला गेला तर तो खूप महाग पडतो, पण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही हा कुंदा करू शकता। चव तर खूप भन्नाटच आहे। नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा, प्रमाण सगळी परफेक्ट आहेत, करायला पण एकदम सोपी आहे। तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।